निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्रातर्फे मी लीना गौरव कुलकर्णी आज तुमच्या समोर एका पुस्तकातील प्रकरणाचे अभिवाचन सादर करत आहे। पुस्तकाचे नाव आहे विवेकानंदांच्या विकार प्रकाशात सावरकर। लेखक आहेत मनोज शंकर नाईक आणि अनुवादन केलं आहे अरविंद म गोविलकर यांनी। प्रकरणाचे नाव आहे अंदमानचा कर्मयोगी। श्रीमद भगवद गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना नीट लक्ष देऊन पहा, मजजवळ नाही असे काहीच नसते आणि मी काही मिळवावे असेही काही नसते, तरीही मी सतत कार्यरतच असतो। कार्य करणे मी क्षणभरासाठी जरी थांबवले तरी अवघे विश्व नष्ट होऊन जाईल। काही मिळावे, कशाचा तरी लाभ व्हावा या इच्छेने जे काम करतात त्या लोकांहून वेगळ्या प्रज्ञावंत लोकांनी कसल्याही लाभाची अपेक्षा न धरता तसेच कोणतीही बांधिलकी ओढ न ठेवता कार्य करीत राहावे, हीच कर्मयोगाची मध्यवर्ती कल्पना आहे। सावरकरांच्या जीवनाचा अभ्यास केला तर असे आढळून येईल की वरील शिकवणुकीशी मिळती जुळती अशीच त्यांची विचारसरणी होती। त्यांच्या तोडीची बुद्धिमत्ता असलेल्या माणसास अवाक्यात येणार नाही असे काहीही सुद्धा नव्हते। 7 पिढ्यांना पुरून उरेल इतकी धनदौलत पैसा अडका मिळवणे त्यांना मुळीच अशक्यप्राय नव्हते। काही मिळवणे हे त्यांचे कधीच उद्दिष्ट नव्हते। व्यक्तिगत लाभासाठी काही करणे त्यांच्या स्वभावातच नव्हते। ते स्वतः तत्वज्ञान जगले म्हणूनच त्यांना तत्वज्ञानी म्हणावयाचे। निव्वळ शुष्क तत्वज्ञान इतरांना शिकवणे त्यांनी कधीच केले नाही। अंदमानच्या अंधार कोठडीमध्ये फार अमानुष वागणूक मिळत असूनही या महान आत्म्याने गंभीर गुन्हे केलेल्या गुन्हेगारांना आणि अन्य काही अट्टल दरोडेखोरांसमोर असलेल्या बदमाशांना प्राथमिक शिक्षण देण्याचे कामही स्वच्छेने आणि जिद्दीने केले। हेतू असा होता की भावी काळात स्वतंत्र भारतात हेच लोक अव्वल देशकार्य करण्यास उपयोगी पडतील। त्यांच्या तरुण वयात अभिनव भारत या त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेचे मुख्य नेते म्हणून ते युवकांना वारंवार एकच गोष्ट बजावून सांगत की कशाचाही नाश करण्यापूर्वी त्याच्या जागी कोणते नवीन कार्य निर्माण करणार आहात ते आधी पक्के ठरवा। दूरदृष्टी असलेले सावरकर राज्यशास्त्र आणि घटनात्मक कायदे कानून या विषयात निष्णात होते आणि घटनात्मक समस्या केंद्रस्थानी ठेवून ते लिखाण करीत व भाषणे देत असत। स्वामी विवेकानंदांनी सुद्धा माणूस घडवणे हेच व्रत अंगीकारले होते। देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातील समाजापर्यंत शिक्षणाचा प्रसार होणे आवश्यक असल्याचे त्यांचे मत होते। इंग्रजांनी लादलेली शिक्षण प्रणाली त्यांना पार नापसंत होती, कारण त्यायोगे आत्मसन्मान श्रद्धा दुर्बल होत होते आणि स्वतःच्या हिंदुत्वाचा भारतीय तत्वाबद्दल वाटणारा वंशाभिमान हा नष्ट होत होता। त्यांच्याच
त्याच्या स्वतःच्याच अशा स्वयंस्फूर्त शब्दात सांगायचे झाले तर ते असे होते, सारी माणसे कशी श्रद्धा विहीन होत आहेत ते पहा. लहान मुलास शाळेत घातल्या सर्वात प्रथम त्याच्या मनावर हे बिंबवण्यात येते की त्याचे वडील म्हणजे एक मूर्ख गृहस्थ आहेत. नंतर दुसरी बाब म्हणजे त्याचे आजोबा हे सुद्धा एक माथे फिरू आहेत. तर तिसरी गोष्ट अशी की त्याचे गुरुजन हे सारे दांभिक ढोंगी आहेत. आणि चौथी बाब म्हणजे सर्व पवित्र हिंदू ग्रंथ तदन्न खोटे आहेत. याचा संकलित परिणाम म्हणून जेव्हा तो 16 वर्षीय होतो तेव्हा तो एक कणाहीन, निर्जीव आणि नकारात्मक प्रवृत्तीचा गोळाच बनतो. म्हणून विवेकानंदांची इच्छा होती की पवित्र कार्यासाठी स्वतः वाहून घेणाऱ्या संन्यस्त वृत्तींच्या कार्यकर्त्यांची फौज उभारावी आणि त्यांनी खेडापाड्यात गावोगावी जाऊन आमजनतेला त्यांचा वडिलोपार्जित सांस्कृतिक अमोल ठेवा काय होता ते समजावून सांगावे. त्यांचा भव्य दिव्य असा भूतकाळ त्यांना वर्णन करून सांगावा. म्हणजे ते पराभूत मनोवृत्ती आणि गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर पडतील आणि त्यांची स्वश्रद्धा जागृत होईल. त्याच्याच बरोबरीने त्यांचा असाही दृष्टिकोन होता की आम जनतेला आपला इतिहास, आपला भूगोल, अहिका संबंधीचे व धर्मनिरपेक्षता यांचे ज्ञान, अन्य राष्ट्रांनी केलेल्या प्रगतीचा इतिहास, भूगोल, शास्त्र अशा विविध ज्ञानशाखांनी समृद्ध करावे. विवेकानंदांची ही दूरदृष्टी सावरकरांनी प्रत्यक्षात आणली होती. सदैव कार्यतत्पर राहणाऱ्या या युवकास विश्रांती, ऐशाराम या शब्दांचा जरासा सुद्धा अर्थ माहीत नव्हता. निष्ठावान शिक्षकाच्या कौतुकास्पद आत्मसमर्पित वृत्तीने, प्रेमाने व सहनशीलतेने त्यांनी या कैद्यांना वाचन व लेखन यांचे प्राथमिक धडे देण्याचे काम अंगावर घेतले. काही राजकीय कैदी पदवीधर व पदव्युत्तर पदवीधारकही होते, पण त्यांच्यापाशी इतरांना शिकवण्यासाठी लागणारा उत्साह, कळकळ व सहनशीलता नव्हती. या कामाकडे एक कंटाळवाणे काम म्हणून पाहू नये हा मुद्दा सावरकरांनी त्यांच्या मनावर ठसविला. उगाचच विचार करीत पुढत बसण्यापेक्षा आपल्या जवळचे ज्ञान त्यांनी या पतित गुन्हेगारांना सुशिक्षित करण्यासाठी वापरावे हे त्यांच्या शब्दात वाचावे. परदेशस्थ थोर धर्मप्रसारक पश्चिमेकडील देशांमधील तुरुंगात असलेल्या गुन्हेगारांना ज्ञान प्रदान करण्याचे कार्य सातत्याने करीत असतात. रशियामध्ये सुद्धा हजारो क्रांतिकारक तेथील खेड्यापाड्यात जाऊन दुर्दैवी व अडाणी जनतेमध्ये शिक्षणाचा प्रसार करण्याचे कार्य पार पाडण्यामध्ये आपले उभे आयुष्य खर्च करतात. तर मग आपणच या कामाविषयी कमीपणा का मानावा? अशा प्रकारे शिकवून तयार केलेल्या अंदमान येथील कैद्यांमध्ये कर्तव्य दक्षता आणि जागृतीची जाणीव बाणवीत असताना ते म्हणतात, आपणापैकी काही लोकांनी तरी या कामासाठी स्वतःच वाहून घ्यायला हवे. केवळ लठ्ठ पगाराच्या नोकऱ्या पत्करून आणि उच्च पदांवर डोळा ठेवून आणि कंटाळवाणे व कष्टप्रद काम इतरांना सोपवणे याच्यासाठी आपला जन्म झाला आहे का? अशी भावना मनात ठेवणे हे अयोग्य नाही का? खरेखुरे व विश्वसनीय अशा प्रकाराचे राष्ट्रीय कर्तव्य तळागाळातील आणि पायाखाली तुडवल्या गेलेल्या लोकांचा उद्धार करूनच सुरू व्हावयास हवे. सावरकरांची हर एक कृती, त्यांचे एकूण एक विचार हे शुद्ध चैतन्य पाझरणारे असेच होते. दररोजचे कष्टप्रद काम आटोपल्यावर आणि रात्रीचे भोजन उरकल्यावर सर्व कैदी एकत्र जमत व सावरकर त्यांना भारताच्या प्राचीन इतिहासाबद्दल, पूर्वीच्या वैभवशाली कालखंडाबाबत गोष्टी सांगत. तसेच युरोपचा इतिहास व त्यांच्या राजकारणाच्या अर्थशास्त्राची मूलतत्वे याविषयीही माहिती देत. या कायद्यांचे वाचन सुधारावे व त्यांना अधिकाधिक ज्ञान व्हावे यासाठी त्यांनी तुरुंग अधीक्षकाकडे एक अर्ज सादर केला होता. यथावकाश तेथे वाचनालय सुरू केले. स्वामी विवेकानंद, राजा राममोहन रॉय, पंडित ईश्वरचंद विद्यासागर, रवींद्रनाथ टागोर, स्वामी दयानंद सरस्वती, स्वामी रामतीर्थ,
संत कवी ज्ञानेश्वर यांची चरित्रे आणि त्यांचे इतर लिखाण काव्ये यांचा सावरकरांनी कैद्यांना परिचय करून दिला व ते वाचावयास प्रवृत्त केले. त्याचप्रमाणे रामायण महाभारतासारखे धार्मिक ग्रंथ, महाकाव्ये, पुराण ग्रंथ हेही त्या ग्रंथालयामध्ये समाविष्ट केले. पाश्चिमात्य देशामधील रुसो, शेक्सपियर, वॉल्टेअर, स्पेन्सर, टॉलस्टॉय आदी थोर लेखक, महान तत्ववेत्ते यांचे ग्रंथही यथावकाश वाचनालयात ठेवण्यात आले. राजकीय क्रांतिकारकांना सावरकरांनी अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयांवरील ग्रंथांचा अभ्यास करण्याचा सल्ला दिला. सावरकरांनी अंदमान सोडले त्यावेळी त्या वाचनालयात अंदाजे 2 सहस्र पुस्तके संग्रहित झाली होती. स्वतः सावरकरांनी पण राज्यशास्त्र व अर्थशास्त्र यांची मूलतत्वे यांच्याबद्दलची थोडीफार माहिती कारागृहातील कोठडीच्या भिंतीवर खिळाने व गारगोटीच्या दगडांनी कोरून ठेवली होती. या कोठडीतून त्या कोठडीमध्ये कैद्यांची अदलाबदल जेव्हा होत असे तेव्हा भिंतीवरील त्या लिखाणाच्या साहाय्याने कैद्यांना आपला स्वाध्याय करता येत असे. सावरकरांचे उद्दिष्ट सफल झाले होते. त्यांनी जेव्हा अंदमान सोडले तेव्हा कैद्यांतील 100% निरीक्षक हे 60% साक्षर बनलेले होते. यावरून आठवण येते ती भगवद्गीतेमध्ये स्वतः भगवंतांनी जे आश्वासन दिले होते त्याची. ते असे आहे: यद्यद्विभूती मत्सत्वं श्रीमदूर्जितमेव वा तत्तदेवा गच्छत्वं मम तेजोष संभवम. भगवद्गीता अध्याय 10:41. जेव्हा केव्हा तुम्हा लोकांना एखाद्या माणसाचे अंगी असामान्य, अलौकिक, आध्यात्मिक शक्ती असल्याचे जाणवते तेव्हा तुम्ही हे पक्कीपणाने समजा की त्या व्यक्तीच्या अंगी माझे अस्तित्व आहे. त्या माणसाच्या अंगचे अलौकिक सामर्थ्य हे फक्त माझ्यापासूनच आलेले असते. असे वाटते की खरोखर प्रत्यक्ष भगवंतच स्वतःचे चैतन्य सावरकरांना बहाल करून त्यांच्या मार्फत कार्य करवून घेत होता. नाहीतर सावरकरांसारख्या असामान्य कर्तृत्ववान व्यक्तीकडून मानवजातीच्या भल्यासाठी एवढे प्रदीर्घ प्रयत्न मोठ्या निश्चयपूर्वक रीतीने कसे केले गेले असते. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.